विद्यार्थी मित्रांनो, सन 2025 मध्ये होणाऱ्या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या चित्रकला ग्रेड परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि आपणही सरावाला अभ्यासाला लागलेले आहात। त्या दोन्ही परीक्षा आपण देणार आहात। आज आपण एलिमेंटरी परीक्षेतील विषय पहिला वस्तुचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग याचं रेखाटन करणार आहोत। रेखाटनाचा भाग पहिला असणार आहे आणि रंगकामाचा भाग दुसरा असणार आहे। असे आपण प्रत्येक विषय स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, आजचं जे रेखाटन आहे त्याच्यामध्ये आपण बादली, मग आणि दुधी भोपळा आहे याचं रेखाटन सोप्या पद्धतीने कसं करायचं ते पाहतोय आणि दुसऱ्या भागामध्ये यालाच एकदम सोप्या पद्धतीने काही ट्रिक्सचा उपयोग करून रंगकाम कसं करायचं ते पाहणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित QR कोड असलेले भारतातले पहिले चित्रकलेचे पुस्तक मी तयार केलेले आहे। त्याच्यामध्ये 262 पेक्षा अधिक QR कोड आहेत। हे जर पुस्तक तुम्ही घेतलं आणि त्यातून जर स्टडी केला तर तुम्हाला क्लासची देखील गरज पडणार नाही आणि चांगल्या ग्रेडने तुम्ही पास व्हाल। असे पुस्तक घ्या। चला तर आपण प्रात्यक्षिकाला सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा ड्रॉइंग पेपर तुम्हाला घ्यायचा आहे। याची लांबी आहे 37 सेंटीमीटर आणि रुंदी आहे 27 सेंटीमीटर। अशा प्रकारचा ड्रॉइंग पेपर तुम्हाला परीक्षेमध्ये उत्तरपत्रिका म्हणून येत असतो। आज आपण एलिमेंटरी परीक्षेचा पहिला पेपर वस्तुचित्र याचं रेखाटन पहिल्या भागामध्ये करतोय। वस्तुचित्रासाठी समोर ज्या वस्तू मांडलेल्या आहेत त्यामध्ये बादली आहे, मग आहे आणि दुधी भोपळा आहे। चला तर मग सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वस्तू ही एका मूळ आकारामध्ये बसते। तो मूळ आकार आपल्याला आधी त्या वस्तूच्या प्रमाणामध्ये रेखाटायचा आहे। आता बादली ही वस्तू आयतामध्ये बसते म्हणून मी इथे एक उभा आयत घेतलेला आहे। तुम्हाला दिसत आहे पहा, ही जी रेषा आहे ती पेपरच्या या बाजूला समांतर आहे आणि ही जी रेषा आहे उभी रेषा, ही रेषा पेपरच्या या आणि या बाजूला समांतर आहे। विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावं आणि शेअरही करावं। त्यानंतर मग जो आपल्याला काढायचा आहे तो मग आपण इथे काढणार आहोत। या पद्धतीने तो देखील आयतामध्येच बसतो आणि इथे या बादलीला भोपळा रेस्ट झालाय असं आपण इथे दाखवणार आहोत। अशा पद्धतीची ही रचना आहे। ही मांडणी केल्यानंतर आता पहा, हा जो आयत आहे त्याचे मी भाग करतोय। पहा, हा एक भाग आणि इथे शेवटचा हा एक भाग। सुरुवातीचं रेखाटन पुसट करायचंय। आता या आयताचा उपयोग आपल्याला बादलीचं रेखाटन करण्यासाठी करायचं आहे, चित्र काढण्यासाठी करायचं आहे। त्यामुळे आपल्याला या आयताला धरूनच चालायचं आहे। या आयताचा आधार घेऊन आपल्याला रेखाटन करायचं आहे। पहा, पहिला लंबगोल मी काढलाय या पद्धतीने। आता इथून काही अंतरावर पहा, इतकं अंतर जे आहे तेवढंच अंतर इकडं मला सोडायचं आहे या पद्धतीने आणि इथे अशी इथून निघणारी तिरपी रेषा काढायची। शक्यतो पट्टीचा वापर करू नका। तुम्हाला A ग्रेड मिळवायचा असेल, गुणवत्ता यादीमध्ये यायचं असेल तर शक्यतो पट्टीचा वापर करू नका या पद्धतीने। आता इथे पुन्हा दुसरा लंबगोल येणार आहे, याच्यापेक्षा हा रुंद राहणार आहे, रुंद असणार आहे या पद्धतीने आणि शेवटचा लंबगोल इथे असणार आहे या पद्धतीने।
हे देखील अंतर जे आहे इथे जेवढं सुटलंय तेवढंच इथे सोडायचं आहे या पद्धतीने. आता याला आपण असं उलट करूया आणि कुठं चुकलंय ते पाहूया आणि दुरुस्ती करूया या पद्धतीने. आता आपल्याला याच्या बाहेरून, आता हा जो लंबगोल आहे याच्या बाहेरून एक लंबगोल काढायचा आहे आणि या पद्धतीने. त्यातलं अंतर एकदम कमी असेल, जास्त अंतर ठेवायचं नाही आणि याला अशी जाडी द्यायची आणि असा या बादलीचा काठ काढायचा या पद्धतीने. पहा, हा सुरुवातीचा लंबगोल, हा नंतर इथे लंबगोल, या रेषा अशा तिरप्या इथे जोडल्यात, खालचा पायाचा अर्धगोल काढलाय आणि नंतर याच्या बाहेरून एक लंबगोल घेतलाय आणि त्याला पुन्हा खालून एक अर्ध गोल जोडून एक काठ काढलाय या पद्धतीने. आता इथे उभ्या रेषा येतील अशा दोन, याला समांतर, आडवी रेषा येईल याला समांतर, उभी रेषा, ही तिरपी रेषा आणि इथून आपल्याला या बादलीची कडी जी आहे ती काढायची आहे या पद्धतीने. आता आपण याला इरेज करतोय, खोडतोय, याला खोडून त्याला आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. यालाच पक्क रेखाटन म्हणतात, अंतिम रेखाटन म्हणतात या पद्धतीने. आता आपण याच्या बाहेरचा जो काठ आहे तो काढणार आहोत. या पद्धतीने बकेट आपण पूर्ण केलेली आहे. आता या बकेटचा जो हँडल, कडी म्हणूया आपण त्याला, या पद्धतीने काढलंय. आता इथे आपल्याला एक दुधी भोपळा काढायचा आहे. पहा, याला असा टेकलेला आहे. आणि इथे आपण मग काढूया. आता मग काढण्यासाठी आपण एक छोटा आयत घेतलाय, पहा उभा. सेम बकेट सारखीच कृती आहे, थोडा शेवटी काय आहे फरक आहे. आता हा लंबगोल थोडा मोठा दिसेल, मोठा म्हणजे रुंद दिसेल या पद्धतीने. त्याच्यानंतर ही अशी तिरपी रेषा, ही तिरपी रेषा, हा गोल भाग, या पद्धतीने. जशी आपण बकेट
बादली काढली होती त्याच पद्धतीने. आता पहा, याच्यामध्ये फरक थोडासा आहे. बाहेरून जे लंबगोल येणार आहे असं बाहेरून लंबगोल येणार आहे इथे. आता याला अशी जाडी द्यायची आहे आणि इथे असा कोन करायचा आहे. याला जोडायचं आहे, याला जोडायचं आहे. हे दोन आकार बाहेर घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि याला याच्या समांतर रेषेमध्ये खाली आणायचं आहे या पद्धतीने. आता हा मग मी काय करतोय, फोडतोय आणि त्याला पुन्हा व्यवस्थित करतोय. या पद्धतीने. आता आपल्याला या बाजूने म्हणजे डाव्या बाजूने प्रकाश योजना या वस्तूंवर करायची आहे. म्हणजेच याच्या ज्या सावल्या आहेत त्या या उजव्या बाजूला पडणार आहेत या पद्धतीने. अशा पद्धतीने आपण या पहिल्या भागामध्ये याचं रेखाटन केलेलं आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण याचं रंगकाम करणार आहोत. वॉटर कलर केक्स या रंग डिशचा उपयोग करून आपण हे वॉटर कलरमध्ये रंगकाम करणार आहोत. याचा दुसरा व्हिडिओ अवश्य पाहायचा आहे. भेटूया दुसऱ्या भागामध्ये.